नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी। आज आहे 5 नोव्हेंबर 2024, वार आहे मंगळवार। तर आज आले आहे अंगारकी विनायक चतुर्थी। कार्तिक शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी आपण साजरी करत असतो। यासोबतच आज मंगळवार आणि अंगारकी योग जुळून आलेला आहे। तर हा योग वारंवार येत नाही। मंगळवारी चतुर्थी आली की अंगारकी योग जुळून येतो। गणेश पुराणामध्ये असे सांगितले जाते की मंगळ ग्रह जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो, त्याने भारद्वाज ऋषीकडनं गणेश मंत्र घेतला आणि गणरायांची उपासना केली। त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन त्यांना बाप्पांनी आशीर्वाद दिला व माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती आणि म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी ही अंगारकी चतुर्थी या नावाने ओळखली जाईल। तर अमंगल समजणाऱ्या मंगळ ग्रहाला त्या वरद विनायकाने पावन केले। त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने या चतुर्थीला व्रत केले जाते। विनायक आणि संकष्ट चतुर्थी या दोन्ही चतुर्थींना खूप महत्त्व मानले गेले आहे आणि आजचीही अंगारकी विनायक चतुर्थी आली आहे। या दिवशी गणपती बाप्पांच्या सेवेसोबतच काही उपाय देखील केले जाते आणि त्याचे लाभही आपल्याला होत असते। तर असाच एक उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे। तर या उपायामुळे तुमच्या मार्गामध्ये येणारे अडथळे, सर्व दोष नष्ट होऊन घरांची, मुलांची, तुमच्या पतीची प्रगती होईल। तर तो उपाय कसा आणि केव्हा आणि कोणता उपाय करायचा आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा। तर संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे। तर बघा, अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने कोणतेच संकट आपल्यावर येत नाही आणि आल्यास त्याचे निवारण देखील होते अशी मान्यता आहे। श्री गणेशांनी मंगळाला वर दिला होता की माझ्या नावाची चतुर्थी ही लोकांची कल्याण करेल। तर असा वर दिला तेव्हापासून ही अंगारकी चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते। या दिवशी पूजा सेवा करणं शक्य झालं नाही तर मनोभावे घरामध्ये गणपती बाप्पांसमोर काही उपाय करावेत। आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकट, अडचणी येतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो। जसे की आर्थिक समस्या असतील तर त्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो आणि बऱ्याच वेळा कष्टाला, आपल्या मेहनतीला हवं तसं फळ मिळत नाही। पैसा आला पण तो टिकत नाही। तर सर्व घरामध्ये असून देखील, पैसा, धन, धान्य असून देखील घरामध्ये सारखे वाद विवाद होत असतात। तर श्री गणेश हे विघ्नहर्ता आहे आणि ते आपल्या भक्तांवर येणारे सर्व संकट दूर करतात। त्यासोबतच ते विद्येचेही देवता आहे। त्यामुळे तुमच्या मुलांच्या काही समस्या असतील, त्यांना अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्यांची अभ्यासाबाबत काही समस्या असतील किंवा अभ्यासामध्ये मन लागत नाही, कष्ट मेहनत करून देखील हवं तसं यश येत नाही, नोकरीत काही समस्या असतील, तर त्या सर्व गोष्टींसाठी अशा काही शुभतिथींना काही उपाय केले तर त्याचे फळही नक्कीच मिळत असते। तर चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे। तर विनायक चतुर्थीचे उपवास करत असाल तर चंद्रोदयापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता। ज्यांना शक्य आहे त्यांनी 6 ते 6:30 या दरम्यान करा। तर हा उपाय करण्यासाठी घरामध्ये संध्याकाळी घरामध्ये झाडझूड करून घ्यायची आहे 5च्या आत। त्यानंतर हातपाय धुवून आपल्याला हा उपाय करायचा आहे। तर उपाय देवघरासमोर बसूनच आपल्याला करायचा आहे। बसायला आसन घ्यायचं आहे आणि प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे। त्यानंतर तुळशीजवळ एक तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे। त्यानंतर एक मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये प्रथम आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जो असेल ते तुम्ही घेऊ शकता। तर कापूर हा आपल्याला विषम संख्येमध्ये घ्यायचा आहे, 5, 7, 11 तुम्हाला जितका घ्यायचा तितका तुम्ही घेऊ शकता। त्यानंतर आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे। तर अर्धी घेतली तरीही चालेल किंवा एक तुकडा घेतला तरीही चालेल। तर खोबऱ्याची वाटी हा सुकं खोबरं आपल्याला घ्यायचं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला ते खोबरं ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला एक कापूरवडी प्रज्वलित करायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांचा एक प्रभावी मंत्र आपल्याला म्हणायचा आहे। तर तो मंत्र असा, ओम विघ्नहर्ताय नमः। तर या मंत्राचा जप करत आपल्याला एक एक करून त्या आपण जितक्या कापूरवड्या घेतलेल्या आहे तर त्याच्यामध्ये जाळायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला शेवटची कापूरवडी राहिली की आपल्याला ते भांडं उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला ते फिरवायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर ते परत देवघरासमोर आणून ठेवायचं आहे। तर यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न होऊन सर्व संकट, अडचणी, दोष नष्ट होतील। जी काही नकारात्मकता असेल तर ती देखील नष्ट होऊन त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी ही राख आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकली तरीही चालेल। तर अवश्य संध्याकाळी तुम्ही आज विनायक चतुर्थीला नक्कीच हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। श्री स्वामी समर्थ।